नमस्कार नमस्कार नमस्कार. तुफान आलयामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद फिरे, नभात भरला दिशात फिरला, जगात उरला मोद विहरतो चोहीकडे, आनंदी आनंदगडे. दोस्तो, बालकवींच्या या ओळींप्रमाणेच फार्मर कपच्या अनेक शेता शिवारात या खरीप हंगामात आनंदाचं भरघोस पीक आलंय. शेतातल्या झाडावर, फांद्यांवर, फुला फळांवर, शेतकऱ्यांच्या घरादारावर आणि मनावर इकडे तिकडे चोहीकडे नुसता आनंदच आनंद भरून राहिलाय. का बघूया. शहादातल्या लोंढरे गावाचे दिलीप भाऊ म्हणजे मिरची पिकाचे चॅम्पियन शेतकरी. 2020 मध्ये 80 रुपयाच्या रेटने मिरची विकली. मी कम से कम 75 ते 80 लाखाची मिरची काढली. दिलीप भाऊंची वैयक्तिक शेती तर मस्त चालली होती, पण गावातले इतर शेतकरी सुद्धा शेतीतून कसे समृद्ध होऊ शकतील हा विचार त्यांच्या मनात नेहमीच असायचा. अशातच गावात फार्मर कप आला आणि ही संधी अचूक हेरत दिलीप भाऊंनी स्थापन केला संघर्ष मिरची गट. दिलीप भाऊंचे जे अनुभव होते 10-12 वर्षाचे, तर त्यांच्या अनुभवाचा फायदा पूर्ण गावाला झाला. आता त्याला एवढं उत्पादन होतं, मग आपल्याला का नाही. मग ते लोक पण गटात यायला लागले. नव्या हिमतीने आपल्या अनुभवी कॅप्टनच्या नेतृत्वाखाली गटाची शेती सुरू झाली आणि सर्वात पहिल्यांदा केली गेली मिरचीच्या योग्य वाणाची निवड. गौरी व्हरायटी निवडली. तिला एक्सपोर्टला डिमांड आहे. टिकाऊ कॅपॅसिटी चांगली आहे तिची. 1 महिना टिकाऊ क्षमता आहे तिची आणि व्यापारी पसंत करतात तिला. तंत्रशुद्ध SOPs वापरत, एकमेकांचा हात हातात धरत, एकमेकांकडून शिकत मिरचीची शेती रंगत गेली. गटामुळे फार एनर्जी येते, एक दुसऱ्याची मदत होते. एका शेतकऱ्याने जे काम केलं त्याचा जो फायदा मिळाला तो संपूर्ण जेवढे गटात शेतकरी त्यांना पूर्ण फायदा होतो. आता या मेहनतीला फळ येताना दिसतंय. कधी नव्हे एवढं भरघोस उत्पादन निघतंय. आतापर्यंत 200 क्विंटल माल 5 एकरमध्ये काढला आहे. आता येणारा 4 महिन्यात 1500-1600 1800 क्विंटलपर्यंत माल निघेल. पहिले एकरी आम्ही 100 ते 150 क्विंटल काढायचो, पण SOP फॉलोअप केल्यानंतर तर आम्हाला 250 ते 300 पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. जसा जसा माल निघतोय तसं तसं या मालावर व्यापारी तुटून पडतायत आणि माल होतोय एक्सपोर्ट. मिरचीच्या पिकात पहिल्यांदाच उतरलेल्या या छोट्या शेतकऱ्यांसाठी हा एक मोठा विजय आहे. हा माझा पहिला प्रयत्न असूनही माझा माल एक्सपोर्ट होत आहे. हे सर्व शक्य झालंय ते गटाच्या मार्फत. आतापर्यंत 7 लाख रुपये नफा झाला. येणारा पूर्ण हंगामात कमीत कमी 25 लाख रुपये नफे राहतील असे अंदाज 5 एकरमध्ये. गटशेतीने या शेतकऱ्यांच्या आयुष्यात नव्या स्वप्नांचं आणि आनंदाचं जोमदार पीक आलंय. पहिले कर्जबाजारी होतो मी, तर माझी 3.5 एकर शेती विकली गेलेली आहे. फार्मर कपमध्ये एवढा अभ्यास भेटला आहे आणि एवढी खात्री आहे आम्हाला की आम्ही याच्यामध्ये शेत मी माझं परत मिळू शकतो. या गटाच्या सपोर्टने आज असं वाटतंय की मी पूर्ण कर्जातून मुक्त होईल. आपल्याला जी निगेटिव्हिटी येत होती ती आता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. अधिक जोमाने आणि अधिक उत्साहाने आपण याच्यापेक्षाही चांगला क्रॉप आपण करू शकतो आणि याच्यापेक्षाही जास्त काम आपण करू शकतो. हे आता एक उत्साह आणि आत्मविश्वास मनाला वाटायला लागलाय. जबराट या चॅम्पियन शेतकऱ्यांना माझा सलाम. दोस्तो, फार्मर कप स्पर्धेमुळे एक जी जबरदस्त गोष्ट घडली ना, ती म्हणजे महाराष्ट्रभर अनेक महिला शेतकरी गट तयार झाले आणि महिला शेतकरी गट ही बातच काही और असते. माधुरीताई नेहे, व्यवसाय शेती. फार्मर कपच्या ट्रेनिंगमधून शेतीचा एक नवा दृष्टिकोन घेत गावातल्या महिलांची फौज जुळवण्याचं काम माधुरीताईंनी सुरू केलं. मला प्रत्येक महिलेपर्यंत जाणं शक्य नसल्यामुळे रात्रीचे 2-2 तास महिलांना मी मार्गदर्शन करायची कॉन्फरन्स घेऊन. ट्रेनिंगमधलं एक ना एक शब्द ना शब्द माधुरीताईनं आमच्या महिलांपर्यंत पोहोचवलं आणि महिला सगळ्या एकजुटीनं आल्या. महिलांची एक फलटण गोळा झाली, पण महिलांनी शेती करायला पुरुष मंडळींचा मात्र विरोध होता. ते म्हणे हे शक्यच नाही, महिला काय कांदे काढत का, आम्ही एवढं किती वेळा कांदे लावले तर आमचा बाजारा नाही गेला आणि तुम्ही काही शक्य आहे का म्हणे, काहीच करू शकत नाही. पण मी महिलांना मार्गदर्शन केलं, म्हणलं आपल्याला करायचे तर कांदेच करायचे. मग महिलांनी त्यांना एक चॅलेंज दिलं आणि त्यांनी सांगितलं आम्ही एक प्लॉट करतो, तुम्ही एक प्लॉट करा आणि आमचा प्लॉट पहा, तुमचा प्लॉट पहा. पुरुषांनी चॅलेंज स्वीकारलं आणि स्पर्धा सुरू झाली. आपल्या एकजुटीची ताकद दाखवत इर्जिक पद्धतीने महिलांनी एकमेकांच्या शेतातली कामं सुरू केली. आम्ही तेच ठरवलं, हे बाहेर पैसे जाऊन नाही द्यायचे आपले.
आपण आपली शेती करायची, आपले पैसे आपल्याजवळच ठेवायचे. 35 महिला आहेत, 2-2 3-3 ग्रुप करून एकेकीचे एकर 2-2 एकर कांदे दररोजचे लावले जात होते. महिलांच्या एकजुटीमुळे त्यांची खर्चात मोठी बचत झाली. ट्रेनिंगमधून आत्मसात केलेले तंत्रशुद्ध SOPs, जैविक फवारणी, चिकट सापळे यांनी महिलांचं क्षेत्र रंगून गेलं. या SOPsमुळे झालं असं की अतिवृष्टीत सुद्धा महिलांच्या शेतातले कांदे टिकून राहिले आणि पारंपरिक शेती करणाऱ्या पुरुषांचं मात्र नुकसान झालं. म्हणजे एवढा फरक आहे SOPचा बिना SOPचा. जिथं SOP वापरली तिथं कांदा चांगला दांड आलेली, चांगले कांदा धरलेला आहे, खालून कांदा गोल झालेला आहे. जिथं नाही केलेला तिथं कांदा बारीक छोटा राहिलेला आहे. हा आमचा कांद्याचा पूर्ण प्लॉट गेला. याच्यात पिळा आला, करपा आला आणि पाणी जास्त झाल्यामुळे याची वाढ झाली नाही. हा प्लॉट पूर्ण याच्यातून काही उत्पन्न मिळणार नाही. माझा जो खर्च झालेला आहे तो सुद्धा यातून निघणार नाही. एकजूट आणि शेतीच्या नव्या पद्धतींनी कमाल दाखवली आणि उत्पादनाचं गणित स्पष्ट होऊ लागलं. 50 क्विंटल तरी आमचा कांदा निघणार, तर 3000 रुपयानं आमचे 1.5 लाख रुपये व्हायला पाहिजे एकराचे. पुरुषांनीही मोठ्या दिलानं आपली हार स्वीकारली आणि महिलांचं तोंड भरून कौतुक केलं. महिला सुद्धा काही मागं नाही, त्या सुद्धा करू शकतात आणि नुसतं करूच नाही, आपल्या बरोबरीने आपल्यापेक्षा जास्त करू शकतात. स्पर्धा तर महिलांनी जिंकली, पण सर्वात अनमोल बक्षीस जे त्यांनी मिळवलं ते म्हणजे आनंदाचं. आमचा असा परिवारच तयार झाला. आम्हाला जर रोज एकमेकीत गेलं नाही तर करमतच नाही. आता मजा. सकाळचं 10ला वावरात गेलो का 2 वाजता कंप्लीट बाया म्हणा जेवायचं आपल्याला. का सगळ्यांच्या भाज्या कोण किती वडितो, पोटभर जेवणं बिवणं सगळं मजेत. कोणी गाणे म्हणतो, कोण कसं, लय मजेत दिवस जातो. वा वा वा. म्हणजे स्वयंपाकघरात जो कांदा चिरता चिरता डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहतात, त्याच कांद्याचं जोमदार पीक घेऊन सावरगावच्या महिलांनी अपार आनंद लुटला. म्हणजे एवढ्या वर्षांच्या आसवांचा मोबदलाच घेतला जणू, नाही का. SOPs वापरल्या महिलांनी, पण एखादाही पुरुष त्यांच्या बरोबरीला आला नाही. याचं कारण काय आहे की कांदा आणि एखादा विनोद जो असतो तो असा पटकन निघून जातो, त्यामुळे तो पुन्हा एकदा सांगावा लागतो. म्हणून मी कांदा आणि एखादा यांचा जो मिलाफ घडून आणला. चला असो, पाहूया आणखी एका दमदार महिला गटाची गोष्ट. बोसरे गावातल्या या महिलांच्या चेहऱ्यावर आनंद फुललाय, कारण ही फलटण एक महत्वाचं मिशन फत्ते करून परततेय. झालं असं की गटातल्या एका शेतातलं सोयाबीन काढणीला आलं होतं. मजूर मिळत नव्हते आणि पाऊस येण्याची चिन्ह होती. लवकरात लवकर सोयाबीन काढणं जिकरीचं होतं. मग काय, महिलांनी रात्रीच तात्काळ एक मीटिंग बोलावली आणि महत्वाचा निर्णय घेतला. प्रत्येकीनं जमा व्हायचं. मग मारुतीच्या मंदिरापाशी आम्ही सगळ्या जमा झालो. म्हणलं आपण गाडी करायची आणि गाडीने जायचं. सगळ्या 22 जणी क्षेत्र होस्तोपर्यंत एकीनं देखील घरी जायचं नाही. दुसऱ्याच दिवशी महिलांची ही फौज सैनिकांच्या तुकडीप्रमाणे काम करू लागली. पाऊस जसा दबाच धरून बसला होता. एवढा पावसाचा आभाळ होतं आणि एवढ्या महिला आल्या होत्या, पण तरी पण गॅरंटी वाटत नव्हती की हे काढून निघल आणि निवाऱ्याला जायला आणि एकत्र राहील सोयाबीन, असं गॅरंटी वाटत नव्हती. पण एकही क्षण वाया न दवडता, न थकता, न थांबता महिला एका ध्येयानं काम करतच राहिल्या आणि पाहता पाहता सगळ्या रानातलं सोयाबीन काढलं गेलं. तर ते एक तर हसत खेळत झालं. आम्हाला कळलं पण नाही मागं कधी रानती असं म्हणजे काढून झालं, माहितीये का. अशक्य वाटणारी गोष्ट डोळ्याची पापणी लवते न लवते तोच महिलांनी शक्य करून दाखवली. 1 तास पण नाही लागला मला वाटतं. 1.25 तासातच आम्ही ते सगळं काढलेलं आहे. त्या आजीबाबांनाही बरं वाटलं, बाबा यांचं काम वेळेत झालं, पावसाच्या अगोदर झालं. जर ते समजा ते घरचे 4च जण असते तर त्यांना आज झालंच नसतं. ते एकट्यानं शेती करताना येणाऱ्या अडचणी एकत्र आल्यानं कापरासारख्या उडून गेल्या. महिलांच्या हाती इर्जिकच्या रूपात एक जादूची कांडीच लागली आहे. ती गॅरंटी 100% आली की कितीही पावसाला काही जरी झालं तर महिला आपलं सोयाबीन किंवा कोणतंही पीक असलं तर ते वाया जाऊन देणार नाहीत किंवा पावसाच्या ह्याच्यात राहून देणार नाहीत ते सोयाबीन. अशाच पद्धतीने गटाच्या इतर शेतातलं सोयाबीन काढण्याचं सुद्धा नियोजन चालू झालंय. उत्पादन तर मिळतच आहे, पण त्यासोबत आनंदाचंही भरघोस पीक आलंय की अशा एकदम हसत खेळत काम करते. त्या घरचं सगळं दुःख विसरून जातात, माहितीये का. त्यात म्हणजे कसं सगळा आळस निघून जातो, त्यांचा थकवा निघून जातो. नंतर त्यांचं काही घरी दुःख असेल, म्हणजे घरात काय वाद असतील, काय असेल ते सगळं ते विसरून जातं.
जबरदस्त. म्हणजे तुमच्या जिद्दीला तर माझा प्रणाम आहे, सलाम आहेच, परंतु हे प्रसंगावधान राखून तुम्ही तत्परतेनं जे काम केलं म्हणूनच असे अनेक मिशन फत्ते होतात आणि ते तुम्ही करत राहा, मजा करा, आनंद लुटत राहा आणि एकत्र येत राहा. घेऊया एक छोटासा ब्रेक. त्यानंतर अचानक अतिवृष्टीसारखा पाऊस येणं चालू झाला. नदीच्या कडा तोडून पाणी शेतांनी वाहणं चालू झालं. ब्रेकनंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं तुफान आलयामध्ये मनपूर्वक स्वागत. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. कुसुमाग्रजांच्या या ओळींप्रमाणेच दुःखाचा मोठ्या हिमतीनं सामना करत नेटानं पाय रोवून उभे ठाकलेल्या एका शेतकरी गटाची गोष्ट पाहूया. तालुका आर्वी, गाव चोरांबा, महिना जून. आमची सुरुवात खूप छान झालेली होती. सर्वांचं वेळेच्या आधी सर्व तयार झालेलं होतं. सर्वांचे आपले पूर्ण शेत तयार झालेले, सर्वांचे मल्चिंग टाकून झालेली. खूप उत्साह वाढला होता सगळ्यांचा, कारण की रोप वगैरे खूप मस्त होते दरवर्षीपेक्षा. त्यानंतर अचानक एक अतिवृष्टीसारखा पाऊस येणं चालू झाला. नदीच्या कडा तोडून पाणी शेतांनी वाहणं चालू झालं. शेतात माणसाच्या वर पाणी होतं, विहिरी सगळ्या बुडल्या होत्या पाण्यात. फक्त आपण पाहू शकत होतो, करू काही नव्हतं शकत. मल्चिंग, बेड, ड्रिपच्या नळ्या, रोप हे सुद्धा वाहून गेले. पाहता पाहता 2 तासात पूर्ण उद्ध्वस्त झालो. काहीच नाही करू शकलो आम्ही. आपला जीव वाचवणं हेच लय महागाचं होतं. प्रसंग बिकट होता, पण या संकटानं गटाला आपल्या खऱ्या ताकदीची ओळख करून दिली. जसं एका कुटुंबात आपण सर्व राहतो, कोणाची अडचण असली काय असली तर आपण एकामेकाला सांगतो कुटुंबात. त्या प्रकारचं ते गटात हे होऊन गेलं. एकामेकाच्या अडचणी चर्चेतून दूर होत गेल्या. अशी हिंमत दिली आम्ही एकमेकाला. 22 जण डबल उभे झालो. गटाने हिंमत बांधली आणि पुन्हा एकदा पेरणी करण्याचा धाडसी निर्णय घेतला. मदतीला समाजातील इतर घटकही धावून आले. नर्सरीवाल्यांनी आम्हाला सगळ्यांनी रोप उपलब्ध करून दिलं. तुम्ही फक्त शेती तयार करा म्हणे. पाऊस आला पुन्हा तर त्यांच्याजवळ पैसे नक्कीच नसते, पण विश्वास जो आहे तो कायम आहे ना. गट पुन्हा नव्यानं पाय रोवून उभा टाकला. निसर्गाचीही यावेळी साथ मिळाली आणि शेतातली परिस्थिती हळूहळू बदलू लागली. 2 महिन्यात आमचं उत्पन्न निघणं चालू झालं. त्यामध्ये अजून एक नवी आशेची लहर आली. आजची जी एकंदरीत परिस्थिती पाहता आमचं जे झालेलं नुकसान आहे हे आम्ही याच्यातून पूर्णपणे बाहेर निघू आणि आम्ही पुढच्या वाटचाल आमची चांगली होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. प्रति एकर 4 ते 5 लाख रुपये नफा आम्हाला निव्वळ उरू शकतो, हा आम्हाला आशा आहे. खरोखर खूप आनंद होते की आमच्या डोळ्यासमोर मोडलेला गट हा पुन्हा उभा झालेला आहे. आलेलं संकट आणि त्यावर एकजुटीने केलेली मात यामुळे गट अगदी अतूट बांधला गेला आहे. आज आम्ही हे दिवस का पाहतो त्याच्यामागं खरं कारण आहे आमचा गट. एकामेकाच्या आधारामुळे आम्ही आज इथं या परिस्थितीत आहे की आज आम्ही आमच्या चेहऱ्यावर, आम्ही सर्वांच्या चेहऱ्यावर आज आम्ही आनंद बघतो, समाधान पाहून राहिलो की नाही आम्ही आता या संकटातून निघालो. वा वा वा, काय बोलावं. म्हणजे एकत्र येऊन हे शेतकरी स्वतःच एकमेकांचा आधार बनले, एकमेकांच्या पाठीवर हात ठेवत लढले आणि एवढ्या मोठ्या संकटावर मात करत त्यांनी त्यांच्या हिस्स्याचा आनंद मिळवलाच. या लढवय्या शेतकऱ्यांना माझा सलाम. चला पाहूया शेतीतल्या जोमदार आनंदाची आणखी एक कसदार कहाणी. अमळनेरमधील डांगर बुद्रुक गावात एक जुना गट होता. नावापुरताच गट होता, त्याच्यात काही शेतकऱ्यांना काही लाभही झाला नाही आणि त्याच्यावर काही कामच झालं नाही जयोगेश्वर गटामध्ये. अशातच गावात फार्मर कप आला आणि गटाचं पुनरुज्जीवन करण्याची ही सुवर्ण संधी ठरली. जळगावला तिथलं प्रशिक्षण घेतलं की गट शेतीचे काय काय फायदे काय नाही, गट शेतीमुळे तुमचे पैसे कसे वाचतील, वेळ कसा वाचेल. पण गटात सामील व्हायला लोक सहजासहजी तयार होत नव्हते. गटाचा विषय सांगितलं लोकांना की बुवा गट करू आपण, गट शेतीचे असे फायदे करू ते करू, पण लोक लक्षच देईना आमच्याकडं. पण प्रशिक्षण घेऊन आलेले पवन आणि सतीलाल भाऊ यांनी हार मानली नाही.
काही लोकांना सोबत घेत त्यांनी एकत्र निविष्ठा खरेदी केली आणि याने चित्र पार पालटून गेलं. तर गटाच्या नावावर पूर्ण 492 बॅगा घेतला लोकांनी, तर त्या बॅगांमागे आम्हाला 47,800 रुपये एवढे पैसे वाचले आमचे. त्या गोष्टीमुळे गटामध्ये एक ऊर्जा निर्माण झाली आणि आपणही हे करू शकतो, ह्या गटातील लोकांना सगळ्यांना आत्मविश्वास वाटला. आता बाकीचे जे शेतकरी, आमचे 22 शेतकरी सोडून, त्यांनाही महत्त्व पटायला लागलं की हे जे करतायत ते काहीतरी फायद्याचंच आहे. एकतेची ताकद लक्षात आली आणि गटशेतीला रंग चढत गेला. SOPs वापरून केलेल्या तंत्रशुद्ध शेतीचा प्रसार करण्यासाठी एक अनोखं पाऊलही गटानं उचललं. गावातल्या भिंती SOPsच्या माहितीने रंगून गेल्या. यासोबतच बऱ्याच वर्षांपासून बंद पडलेली एकमेकांच्या शेतात काम करण्याची इर्जिक म्हणजेच अडजीपडजीची पद्धत सुद्धा या शेतकऱ्यांनी पुन्हा नव्यानं सुरू केली. भक्ती मार्गाच्या माध्यमातून एकत्र येत होते. त्यांना म्हटलं की तुम्ही आधी भक्ती मार्गातून एकत्र येऊन करतायच, पण इथं एक भक्ती बरोबरच सेवेचा पण आहे, आर्थिक फायद्याचा पण आहे. मजूर मिळत नाहीत आपल्याला, त्याच्यामुळे शेतीचं नुकसान होतं. तर हे होणार नाही, यासाठी तुम्ही अडजी केली तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. तर आपण कसं इर्जिक जर केली तर आपण सर्व घरची शेती म्हणूनच व्यसनी करू. जशी तुमची मजुरी वाचेल तशी माझीही वाचेल. जसं तुमचं चांगलं मी वेचेल तसं माझंही तुम्ही चांगलं वेचाल ना. एका वेचणीला आम्हाला 2,000 रुपये खर्च येईल, तर आमचे 4 वेचणीचे 8,000 रुपये आम्हाला तो खर्च आमचा वाचला. तर आमचं पूर्ण गटातली जी शेती आहे 50 एकर शेती आहे, तर 50 एकर शेतीचा आम्हाला ते 4 लाख रुपयाचा फायदा होतो. अडजीपडजीतून पैसे तर वाचलेच, सोबतच पुरेपूर आनंदही शेतकऱ्यांनी लुटला. ते आम्हाला वाटतही नाही की आम्ही काम करतोय. एक जसं आपण लग्नामध्ये कसं सर्वजण आलेलो असतो, कोण हसी मजाक काय बोलणं चालणं जसं चालतं तसंच चालतं सर्व. जेव्हा आम्ही 2-3 जणी राहतो ना, तेव्हातला आनंद आणि या सावट्या लोकांमधला आनंद हा वेगळाच असतो. एकमेकांवरती विश्वास ठेवून प्रांजन मनाने अंतकरणाने आपण काम करायला जातो. किती वाजून गेले, ऊन काय ताण काय आम्हाला ते समजत नाही. वा वा, भक्ती आणि शक्तीचा संगम हा महाराष्ट्रातच शक्य आहे आणि आजवर तेच झालं की काय जादू होते हे आपण पाहत आलो आणि आजही ती पाहिली. तर मजा मस्ती आणि धमाल शेतकरी बंधू भगिनींनो, ही धमाल अशीच चालू ठेवा. एकत्र येऊन सगळे हेवे दावे विसरून असंच काम चालू ठेवा. अफाट उत्पादनातून जबराट नफा कमवा आणि महत्त्वाचं म्हणजे आनंद लुटत राहा. चला तर आपण भेटूया पुढच्या भागात अनेक नव्या गोष्टी घेऊन. तोपर्यंत कळावे लोभ असावा, तुफान आलया.